नमस्कार, मी नमिता अभिरुची रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत पुडाची करंजी. अगदी सोप्या पद्धतीने अशी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य: जर सिंपल आणि छान रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आपण मग सुरुवात करूयात. पुडाची करंजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मी एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आपण या करंज्या फक्त रव्याच्या बनवणार आहोत, यामध्ये आपण मैद्याचा वापर करणार नाहीत. आणि आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी हे तेल टाकते. मी कडकडीत गरम करून घेतलेलं तेल आहे हे. तर मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे या ठिकाणी. आता हे चमच्याने असं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता या ठिकाणी मी हाताचा वापर करून ते व्यवस्थित असं पीठ मळून घेणार आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी करून हे पीठ व्यवस्थित असं घट्टसर असं मळून घेणार आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, पातळ करायचं नाही पीठ. हे घट्टसरच मळून घेतलं पाहिजे पीठ. तर या ठिकाणी मी पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. अगदी घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मऊ असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी चिरा पडलेला पण नसू देत. अगदी व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी छान असं व्यवस्थित असं घट्ट मळून घेतलेलं आहे पीठ. या ठिकाणी सुती कापड मी हे ओलं करून घेतलेलं आहे आणि यावर आता मी हे कापड झाकून ठेवत आहे 1 तासासाठी. त्या अगोदर आपण एक सारण बनवूयात. तर सारणासाठी मी या ठिकाणी 1 वाटी रवा घेतलेला आहे. तो रवा मी अगोदर साजूक तुपामध्ये भाजून घेतलेला आहे खरपूस असा. या ठिकाणी देखील मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर 1 वाटी मी खोबरे घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घालू शकता, कितपत गोड हवे. त्यानंतर काजू बदामाचे काप घेतलेले आहेत आणि चारोळे टाकलेले आहेत. त्यानंतर वेलची पूड घेतलेली आहे आणि आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थितरित्या हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपलं सारण या ठिकाणी तयार आहे. चला तर मग आपण पुढची प्रोसेस करूयात. या ठिकाणी 1 तास झालेला आहे. आता आपण हे पीठ अगदी मऊ करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी सेम आकारामध्ये छोटे छोटे गोळे करणार आहे आणि ते गोळे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, जेणेकरून आपली करंजी अगदी छान लेयरवाली आणि मऊ आणि लुसलुशीत
खुसखुशीत झाली पाहिजे त्याकरिता. तर आता या ठिकाणी मी 4 गोळे घेतलेले आहेत आणि ते असे मी मिक्सरला फिरून घेणार आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर पाटा आणि वरवंट्यावर टेचून घ्यायचं आहे ते पीठ अगदी मऊ होईपर्यंत. जर ते नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता. तर या पद्धतीने आपण हे पीठ असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हां, तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित असं पीठ छान तयार झालेलं आहे. अगदी मऊ असं छान दिसत आहे पीठ, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं पीठ होतं मिक्सरला व्यवस्थित असं. त्याच पद्धतीने आपण हे जे उरलेले गोळे आहेत ते देखील मी या पद्धतीने असे पीठ करून घेतलेलं आहे. आता आहे ना हे आपण छान असं हाताने मळून घेणार आहोत. पुन्हा एकदा व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मिक्सरला आपण पीठ फिरून घेतल्यामुळे अगदी एकसारखं आणि मऊ आणि मस्त असं पीठ झालेलं आहे. चला तर मग आता आपण करंज्या करण्यासाठी त्यापूर्वी अगोदर मी साठा कसा बनवायचा ते सांगते. या ठिकाणी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आपण जे करंज्या बनवणार आहोत त्यासाठी लागणारा हा जो साठा आहे तर त्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुमच्या अंदाजानुसार घ्या, तुमचं पीठ किती भिजवले त्यानुसार. तर मी या साठा घेऊन 3 चमचे घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. हे तेल थंडच तेल आहे, गरम तेल नाही आहे. थंड तेलाचा वापर केलेला आहे मी या ठिकाणी. आणखीन तेल थोडं टाकते. आता याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, मीडियम अशी पेस्ट करायची आहे. अगदी 5 मिनिटं तरी असं फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ही आपली छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर या पद्धतीने साठा बनवायचा आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर अवेलेबल नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. आता या पद्धतीने आपला साठा तयार झालेला आहे. या ठिकाणी मी लाटी म्हणजे आपण जे पोळी करणार आहोत त्याला लावण्यासाठी मी मैदा घेतलेला आहे जराशी. तर या ठिकाणी मी एक गोळी घेते. आता त्याची आपण पोळी लाटणार आहोत. अगदी पातळ अशी पोळी लाटायची आहे. या ठिकाणी मी थोडासा मैदा लावलेला आहे आणि आता आपण हे पातळ अशी पोळी लाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी खूप अशी पातळ अशी लाटलेली आहे. या पद्धतीने अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. मी आता एक पोळी लाटून घेतलेली आहे. सेम आपण अशीच आणखीन एक लाटणार आहोत. मी 2 पोळ्यांची करंजी बनवून दाखवणार आहे. सेम आकाराचा सेम याच पद्धतीने मी दुसरा गोळा घेऊन आता सेम पोळी लाटून घेणार आहे. पोळी लाटून झालेली आहे माझी. आता आपण यावर काय करणार आहोत तर हा जो साठा आहे तो असा पूर्ण पसरवणार आहोत यावर. चमच्याने काही व्यवस्थित लागत नाही आहे. मी हाताचा वापर करून तुम्हाला व्यवस्थित असं दाखवते. हाताने व्यवस्थित असा साठा हा पूर्ण पोळीला लावून घ्यायचा आहे. एकसारखा असा पूर्ण पसरवायचा आहे. साठा तुम्ही बघू शकता जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही आहे. या पद्धतीचा बनवायचा आहे. त्यानंतर आता त्यावर मी ही दुसरी पोळी टाकते आणि त्याला देखील आपण असं वरून
साठा लावणार आहोत. थोडीशी पोळी ना, ही वरची जी पोळी टाकली ना आपण, थोडीशी अशी दाबून घ्यायची, प्रेस करायची, जेणेकरून म्हणून थोडंसं दाबायचं आणि व्यवस्थित असा साठा लावून घ्यायचा. त्यानंतर आपण असं या पद्धतीने रोल करणार आहोत. अगदी हलक्या हाताने दाबायचे, जास्त जोर लावायचा नाही दाबताना. या पद्धतीने पूर्ण असा रोल करून घ्यायचा आहे. आता आपण याला चाकूच्या साहाय्याने आता आपण याचे लाटा पाडून घेणार आहोत याच्या. या पद्धतीने सेम आकारामध्ये तुम्ही लाटा पाडून घ्यायच्या आहेत. हा, तर या पद्धतीने मी छान अशा लाट्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण करंजी लाटण्यासाठी घेऊयात. तर सर्वप्रथम मी लाटीला थोडंसं असं प्रेस केलेलं आहे. थोडंसं असं उभं लाटून घ्यायचं आणि त्यानंतरनं ती पारी अशी आडवी लाटायची आहे. हे लाटताना गोल अजिबात लाटायची नाही आहे, चौकोनी अशी लाटायची आहे आणि मध्ये पातळसर ठेवायचं. साईडला अजिबात लाटायचं नाही. साईडचे जे दिसतं आहे लेयर, तिथे बिलकुल लाटायचं नाही. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. आता याला मी साईडनी दूध लावते, जेणेकरून आपली करंजी फुटणार नाही याकरिता. दूध नसेल तर पाणीही लावू शकता तुम्ही, नो प्रॉब्लेम. आता या ठिकाणी मी असं जॉईंट करून घेते. हे दाबताना व्यवस्थित दाबायचं आहे. व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली करंजी तेलात फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित असं तोंड बंद करायचं आहे. परंतु जे साईडचे लेयर आहे त्याला जास्त प्रेस करायचं नाही, त्याच्या आतील बाजूला प्रेस करायचं आहे. आणि या पद्धतीने आपली करंजी ही तयार आहे. सेम प्रोसेसने तुम्हाला मी दुसरी देखील बनवून दाखवते. या पद्धतीने लाटायचं आहे. त्यानंतरनं सेम अशी आडवी करायची आहे पारी आणि मध्यभागी लाटून घ्यायचं आहे. यात आता सारण भरून घेते. दूध लावून फोल्ड करून या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता माझं करंजी कशी तयार झालेली आहे. मी अजिबात लेयर्सवर दाबलेलं नाही आहे. लेयरच्या आतील भाग जो आहे तिथं दाबून प्रेस करायचा आहे, जेणेकरून सारण बाहेर येत नाही आणि दुधामुळे ते छान चिटकून राहतं, त्यामुळे सारणही फुटत नाही तेलामध्ये. आता मी या ठिकाणी सगळ्या करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी आपण तळून घेऊयात. मी तेल गरम करण्यात ठेवलं आहे. तेल आपलं गरम पण झालेलं आहे. हां, ह्या करंज्या आपण अगदी मंद आचेवर तळून घेणार आहोत. तर मी एक एक करून करंज्या सोडते. एकेवेळी आपण 4 करंज्या सोडूयात. आता या करंज्या छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. जास्त फास्ट गॅसवर नको, अगदी मंद आचेवर तळून घ्यायच्या आहेत. थोडासा अगदी हलका कलर चेंज होईपर्यंत त्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही जेवढं मंद आचेवर तळून घेत तेवढे छान लेयर सुटतात त्याला. तुम्ही पाहू शकता की आता लेयर सुटायला चालू झालेला आहे. थोडा कलरही चेंज झालेला आहे. अगदी छान दिसायला लागलेत करंज्या.
अगदी सुंदर असे पदर सुटलेले आहेत. येस, तुम्ही पाहू शकता की किती छान कलर आलेला आहे करंजाला आपल्या आणि अगदी सुंदर असे लेयर आलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते देखील. हे बघा, ते सुंदर असे पदर सुटलेले आहेत आपल्या करंजीला आणि कलर देखील छान आलेला आहे. आणि आपली करंजी देखील अजिबात फुटलेली नाही, कारण आपण व्यवस्थित असं प्रेस करून घेतलेलं आहे, व्यवस्थित दाबून घेतलेलं आहे दूध लावून. त्यामुळे आपली करंजी अगदी छान अशी झालेली आहे. काढून घेते. याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या देखील करंज्या तळून घेणार आहोत. मंद आचेवर तळल्यामुळं छान असे लेयर सुटतात आणि जास्त लालसर पण होत नाही. अगदी हलक्या हाताने अशा पलटी करून घ्यायच्या आहेत. अगदी हलक्या हाताने, जास्त त्यांना जोर द्यायचा नाही, नाही तर काय होतं की मग ते फुटतात. त्यामुळे अगदी हलक्या हाताने पलटी करायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता की किती सुंदर झालेली आहे करंजी. तर या पद्धतीने आता मी काढून घेते. तळून झालेल्या आहेत आपल्या. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. मी एकसारखं छान अशा करंज्या तळून घेते. बघू शकता किती छान लेयर पडलेले आहेत ना. आता या पद्धतीने मी सगळ्या अशा करंज्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता किती सुंदर आणि एकसारख्या झालेल्या आहेत. आता मी या प्लेटमध्ये काढते. मस्त, खूप सुंदर, दिसायलाही सुंदर दिसतात, लागतातही छान. अगदी खारीसारख्या क्रिस्पी कुरकुरीत अशा करंजी आहे ही. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. थँक्यू.